हेलो हेलो माय डियर फ्रेंड्स, वेलकम एवरीवन द क्लास के महेंद्र कालिंदी लावण्य के तन्वी, सॉरी तन्वी अथर्व आचार्य, तन्वी काले लावण्य कर हरि सीताराम नेरुकर, मीन्स भैरवी। ओके, भैरवी नेरुकर। ओके ओके। So guys, welcome in the class once again. Okay, hope you guys are doing well. Okay, and all of you are in good condition. I mean health. Okay. So am I audible to everyone? Okay. Okay, Aparna has joined us. Okay. Okay, so guys, can anybody tell me that what are we doing right now? Okay, or what are we studying right now? Yes, anybody among you? I hope you guys are studying well. Okay, and daily basis, on daily basis. So anybody among you? Just tell me that what are we studying about, or what are we revising about? Because we have completed your SST syllabus, right? I hope my voice is audible to everyone. I will just share my screen to all of you. Okay, are you able to recall? Are you able to remember? Or you haven't gone through the topic that we have covered in the last lecture? Yes, anybody among you? Yes, we are revising about the history. Okay, history subject. We are revising history subject. Okay. Because very first we have completed this subject history and we are revising. And can anybody tell me that how many chapters we have revised, or which chapter we are revising right now? Because your alertness is very important. Okay. Study should be from both the sides. Okay. It should not be the thing that I'm only having a Yes, Sitaram. Okay, Sitaram Nerurkar. Sitaram means Bhairavi. Yes, Bhairavi, we are studying second lesson. We are revising second lesson, that is historiography. Okay, Indian historiography, we can say. Okay, so guys, just tell me whether the screen is visible to you or not. Okay. So this is second lesson, that is historiography, Indian tradition. Okay, visible for everyone. So guys, basically, we have covered your first lesson. Okay. We have revised your first lesson, that is historiography, Western tradition. Or पश्चिमेकडे लेशन मध्ये जे काही इतिहास लेखन झालं ते कसं झालं काय झालं आपण ते डिटेल्स मध्ये बघितलंय. आपण तो दोनदा चॅप्टर स्टडी केलाय, रिवाइज सुद्धा केलेला आहे, आणि बेस्ड अपॉन ऑल दॅट नॉलेज यू हॅव गेन्ड, ओके, अप टिल नाउ आय हॅव गिवन यू टू राईट डाऊन द एक्सरसाइज, ओके, विच इज बिलो दी फर्स्ट लेसन. बट ओनली वन स्टुडंट अमंग यू, ओके, हॅज हँडेड ओव्हर इट टू मी. Only one student had submitted it. So I am expecting from all of you that very soon as possible, you will submit it. Okay? You guys have to submit it. Okay. Don't just say yes here only. Okay? Because once the class is over, nobody is looking at the subject, nobody is looking at the lesson or your textbook, right? So don't do like this, okay? Because it is going to help you after all.
So in the second lesson, guys, we are studying about the historiography, that is the Indian tradition. आपण पश्चिमेकडील जे काही युरोपियन कंट्रीज बघितलं की युरोपियन कंट्रीज मध्ये इतिहास लेखन कशा पद्धतीने केलं जायचं. वी हॅव ऑल्सो सीन वॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ मॉडर्न हिस्टोरियोग्राफी. ओके, फोर मेजर कॅरेक्टरिस्टिक्स वी हॅव सीन. ओके, आफ्टर दॅट वी हॅव सीन डिफरंट स्कॉलर्स, नोटेबल स्कॉलर्स इन द फर्स्ट लेसन. इन द सेकंड लेसन वी आर स्टडिंग अबाउट द हिस्टोग्राफी इन इंडिया, इंडियन ट्रेडिशन. अँड इन दॅट ऑल्सो we are studying about the ancient historiography in India, how historiography was done in India in the ancient period, in what format the people at that time used to write down the history or used to portray the history or historical events, all the things. Okay, after that we have seen the medieval period. Okay, we have seen the medieval period history, historiography. भारतामध्ये मिडीवल पिरियड मध्ये हिस्टोग्राफी कशी झाली, सो आपण त्याबद्दल बघितलं, राईट. अँड नाव वी आर गोइंग टू सी दी मॉडर्न हिस्टोग्राफी. ओके, हिस्टोग्राफी इन मॉडर्न पिरियड इन इंडिया. ओके, बिफोर दॅट सम पार्ट ऑफ द मिडीवल हिस्ट्री इज रिमेनिंग अँड वी हॅव कवर्ड अप टू दी बाबर नामा. ओके, बाबर वॉज अ मुघल एम्परर अँड ही हॅज रिटर्न his autobiography, that is Tuzuki Babri, right? And in that he has given the descriptions of different wars. Okay, right, are you able to recall all these things? Yes, you are able to recall, I think. Okay, so let me take you to the textbook right now. Okay, so here is the historiography in ancient period. We have seen different types. Okay, historiography in medieval period. Now here is, we completed up to Babur. Okay, Babur, the founder of Mughal Empire, wrote an autobiography. त्याने त्याचं आत्मचरित्र लिहिलं. ओके, entitled त्याचं नाव काय होतं, तुझुकी बाबरी. And what is the content of that तुझुकी बाबरी? So it contains the descriptions of battles fought by him. यामध्ये बाबरने ज्या ज्या लढाया लढल्या तर त्या सर्वांचं डिस्क्रिप्शन, वर्णन त्यामध्ये लिहिलेलं आहे. ओके, बाबर ऑल्सो रेकॉर्डेड हिज मायन्यूट ऑब्झर्वेशन्स ऑफ व्हेरियस रिजन्स अँड सिटीज ट्रॅव्हल्ड बाय हिम, इन्क्लुडिंग द लोकल इकॉनॉमिक कस्टम्स अँड द फ्लोरा. ओके गाईज, सो दिस इज व्हॉट बाबर हॅज राईट डाऊन इन हिज ऑटोबायोग्राफी. अँड दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन from exam point of view. That's why I have underlined this over here, okay, in my PDF textbook. So let's move ahead now. Now let's study about the Abul Fazal's Akbarnama. Okay, Abul Fazal's Akbarnama is very important from the viewpoint of critical historiography. Guys, we in the first lesson we have studied what is critical historiography, okay, or what is critical examination. Okay, so Akbarnama, which is written by the Abul Fazal, is important from the point of view of critical historiography. Manjas Akbarnama ha jo kahi Abul Fazal ne lihla hai, Abul Fazal ne, okay, tar he atyant critically examination antar lihlela hai. Or we can say after critically examining all the evidences, all the proofs, Abul Fazal hides write down the Akbarnama. Okay, his method of collecting authentic historical documents and their scrutiny is looked upon as devoid of this bias and hence realistic. So basically in the Akbarnama, okay, Abul Fazal's method of collecting authentic historical documents and their scrutiny, okay, म्हणजे अबू फजलने जे हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स कलेक्ट केले आणि त्यांची जी स्क्रुटिनी केली, ओके, सो इट इज व्हेरी ऑथेंटिक अँड इट इज डिवॉइड ऑफ बायस अँड हेन्स रिअलिस्टिक. म्हणजेच कोणत्याही प्रकारचा पूर्वग्रह न बाळगता, कोणत्याही प्रकारचा बायस न बाळगता त्याने हा अकबरनामा हा ग्रंथ लिहिलेला आहे. ओके, आणि त्यामुळेच तो रिअलिस्टिक आहे, तो एकदम रिअल आहे. ओके, किंवा तो वास्तविक आहे, वी कॅन से. ओके,
Okay, guys, am I audible to everyone? Yes, we have just seen the Tuzuki Babri. Now we are studying about the Akbarnama. Okay, Akbarnama is a very realistic document. Abu Fazl has critically examined all the authentic historical documents and has scrutinized all these things without any bias. Okay, now let's take the next topic. Okay, Bakhar. Bakhar is an important type of historical documents of medieval times. जो काय मध्ययुगीन भारत होता ओके मध्यकालीन भारत किंवा मध्ययुगीन भारत तर या काळामध्ये बखर इज अन इम्पॉर्टंट टाइप ऑफ हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स ओके वेगवेगळ्या बखरी लिहिल्या गेल्या जायच्या ओके तर ही जी काय बखर आहे इट इज व्हेरी इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स इन द मिडिवल टाइम्स इट कंटेन्स इलॉजीज ऑफ हिरोज अँड स्टोरीज ऑफ हिरोटिक सॉरी हिस्टॉरिक इव्हेंट्स बॅटल्स लाईव्ह ऑफ ग्रेट मेन So, what things are included or contained in the Bakhar? It is the eulogies of the heroes. Manje heroancha je kai charitra ahe, okay? Even stories of historical events. Aitihasik kalkhandat ja kai goshti zalyat, ja katha zalyat, okay? Tyabaddalcha goshti kahanya, okay? Lives of great men. Ani history madhye, madhyayugin kala madhye, medieval period madhye, ja kai great men hon gelet, ग्रेट हस्ती होऊन गेल्यात ओके महान हस्ती वी कॅन से ओके तर त्या सर्वांचं डिस्क्रिप्शन या बखर मध्ये आपल्याला आढळून येतं मराठी बखर आर वेरियस टाइप्स यामध्ये मराठी बखर्स येतात ओके आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या टाइप्स मध्ये आहे ओके त्यांचे वेगवेगळे प्रकार आहे सो गाईज आय हॅव अंडरलाईन दिस डॉक्युमेंट हिअर विथ द ब्ल्यू कलर यू कॅन इझिली सी बिकॉज इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फ्रॉम द एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू सो यू हॅव टू read it you have to remember it you have to understand it okay so recall it read it many times okay so that it will be very easy to understand you and keep remember so marathi bakhars are of various types sabhasad bakhar was written by krishnaji ananta sabhasad during the reign of chhatrapati rajaram maharaj so guys छत्रपती राजाराम महाराजांचं जेव्हा मराठा साम्राज्य होतं मराठा डायनॅस्टी होती ओके मराठा रूल होता तर तेव्हा छत्रपती राजाराम महाराज एक राजे होते ओके तर त्यांच्या दरबारामध्ये वी कॅन से देर वॉज कृष्णाजी अनंत सभासद सो दिस कृष्णाजी अनंत सभासद हॅज रिटन वन बखर वॉट इज सभासद बखर ओके अँड इट इज अन इम्पॉर्टंट बखर फॉर गेटिंग इन्फॉर्मेशन अबाउट द रूल ऑफ छत्रपती शिवाजी महाराज So basically we know that Maratha dynasty is established by the Chhatrapati Shivaji Maharaj and it is led by different or succeeded by different Chhatrapatis okay or different kings of Maratha. So Sabhasad Bakhar gives the important information about the rule of Chhatrapati Shivaji Maharaj. Aaple je kai adarniya Chhatrapati Shivaji Maharaj ahet ta tyancha kalakhanda baddal tyancha kala baddal Sabhasad Bakhar ahe ya madhye atyanta इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आपल्याला वाचण्यास किंवा बघण्यास मिळते ओके सो नेक्स्ट बखर इज भाऊसाहेबांची बखर ओके नावावरूनच ही गोष्ट लक्षात येईल की ही भाऊसाहेबांची बखर आहे आणि पहिली जी सभासद बखर आहे तिच्यामध्ये कृष्णाजी अनंत सभासद यांनी ती लिहिली होती सो भाऊसाहेबांची बखर डिस्क्राइब्स द बॅटल ऑफ पानिपत ओके आपल्याला माहित आहे विश्वासराव ओके भाऊसाहेब या सर्वांचं योगदान होतं पानिपतच्या लढाईमध्ये तर भाऊसाहेबांची लढाई बखर मध्ये काय आहे बेसिकली डिस्क्राइब्स द बॅटल ऑफ पानिपत अनादर बखर एंटायटल पानिपतची बखर इज ऑल्सो अबाउट द सेम इव्हेंट म्हणजे इथे बघा पानिपतचं जे काय बॅटल झालं तर त्याबद्दल दोन बखर अवेलेबल आहेत कोणते दोन भाऊसाहेबांची बखर आणि पानिपतची बखर ओके आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळावर कोणती बखर आहे तर सभासद बखर वी कॅन से सो होळकरांची कैफियत ओके होळकरांची कैफियत प्रोव्हाइड इन्फॉर्मेशन अबाउट द होळकर्स अँड देअर कॉन्ट्रीब्युशन टू द मराठा रूल आता आपल्याला माहित आहे महादेव होळकर जे काय आहेत ओके होळकर हे मराठा साम्राज्यामध्ये एक प्रकारे वी कॅन से एक सरदार होते किंवा त्यांना एक जहागीर दिली होती ओके
तर होळकरांची कैफियत यामध्ये त्यांच्या रूल्स बद्दल, त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन बद्दल माहिती दिलेली आहे. ओके, मराठा रूल मध्ये बखर्स कॅन बी डिवायडेड इन टू वेरियस टाइप्स सच एज बायोग्राफीज ऑफ किंग्स, डायनास्टिक हिस्ट्री, डिस्क्रिप्शन ऑफ इव्हेंट्स, हिस्ट्री ऑफ अ सेक्ट, ऑटोबायोग्राफीज. ओके, रिगार्डिंग ग्रीवेन्सेस बेस्ड ऑन मायथोलॉजीज अँड स्टेट ऍडमिनिस्ट्रेशन बाय अ किंग. सो बेसिकली बखर ही वेगवेगळ्या गोष्टींवर लिहिली गेली जायची. आपण आताच बघितलं, पहिली जी काय बखर होती ती सभासद बखर. सो इट इज बेस्ड ऑन दी रूल ऑफ छत्रपती शिवाजी महाराज. इट डिस्क्राइब्स अबाउट द रूल ऑफ छत्रपती शिवाजी महाराज. नेक्स्ट वन इज भाऊसाहेबांची बखर अँड पानिपतची बखर. सो बेसिकली दिस टू बखर्स एक्सप्लेन्स अबाउट द बॅटल दॅट इज द पानिपतचं युद्ध. ओके, द नेक्स्ट वन इज कैफियत, होळकरांची कैफियत. सो इट प्रोव्हाइड्स द इव्हेंट, इट प्रोव्हाइड्स द कॉन्ट्रीब्युशन ऑर द इन्फॉर्मेशन अबाउट द कॉन्ट्रीब्युशन ऑफ होळकर्स इन मराठा रूल. सो देर आर डिफरंट टाइप्स ऑफ बखर्स. ओके गाईज, सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फ्रॉम द एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू, दॅट इज डिफरंट टाइप्स ऑफ बखर्स. ओके, सो एम आय ऑडिबल टू एव्हरी वन? ओके गाईज, तर हा बखर हा पॉइंट एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू ने फार इम्पॉर्टंट आहे. ओके, तर तुम्हाला हे सर्व माहिती लक्षात ठेवायचे. सभासद बखर म्हणजे काय, कुणात किंवा भाऊसाहेबांची बखर, इवन पानिपतची बखर, ओके, होळकरांची कैफियत, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. बखर इज अ व्हेरी इम्पॉर्टंट हिस्टॉरिकल डॉक्युमेंट. ओके, विच प्रोव्हाइड द इन्फॉर्मेशन अबाउट द इलॉजीज ऑफ डिफरंट किंग्स, ओके, देअर रूल, डिफरंट डायनेस्टीज, डिफरंट हिस्टॉरिकल स्टोरीज, इव्हेंट्स अँड वॉर्स. ओके गाईज, सो आय होप यू हॅव अंडरस्टूड ऑल दिस थिंग्स. सो आर यू गेटिंग? ओके, वी आर जस्ट रिवाइजिंग बट आवर स्पीड इज व्हेरी स्लो आय थिंक. नाव हिस्टिओग्राफी इन मॉडर्न पीरियड. आतापर्यंत आपण कव्हर केलं आहे हिस्टिओग्राफी इन मॉडर्न सॉरी एन्शियंट पीरियड, हिस्टिओग्राफी इन मिडेवल पीरियड, आणि आता आपण बघणार आहोत हिस्टिओग्राफी इन मॉडर्न इंडिया और मॉडर्न पीरियड, आधुनिक भारताचा इतिहास आपण किंवा इतिहास लेखन आपण बघणार आहोत. इन द 20th सेंचुरी द इंडियन आर्कियोलॉजिकल एक्सप्लोरेशन अँड रिसर्च स्टार्टेड अंडर ब्रिटिश रूल. आता आपल्याला माहित आहे 20th जे काही शतक होतं 20th सेंचुरी. ओके, वी वेअर द कॉलनी ऑफ ब्रिटिशर्स, अवर कंट्री वॉज कॉलनी ऑफ ब्रिटिश रूल. सो अंडर द ब्रिटिश रूल आर्किओलॉजिकल एक्सप्लोरेशन अँड रिसर्च वॉज स्टार्टेड इन द 20th सेंचुरी अंडर द ब्रिटिश रूल. अ नंबर ऑफ एन्शंट साइट्स वेअर एक्सक्वेटेड अंडर द सुपरविजन ऑफ सर अलेक्झांडर कनिंगम, the first director general of archaeological survey of India. So guys, based upon this I have underlined this because it is important. Okay, from the exam point of view. So basically guys, he je kai Alexander Cunningham sir ahet, okay, he India cha je kai archaeological survey of India ahe, okay, puratattva vibhag ahe, tar tyache te pahile director होते, फर्स्ट डायरेक्टर जनरल ऑफ आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया. आणि त्यांच्या सुपरविजन मध्ये नंबर ऑफ एन्शियंट साइट्स वेअर एक्सक्वेटेड, म्हणजेच काय, भारतामध्ये वेगवेगळ्या ज्या काही प्राचीन साइट्स आहे किंवा स्थळ आहे या ठिकाणी उत्खनन करण्यात आलं, एक्सक्वेशन करण्यात आलं. ही चोज मेनली द साइट्स मेन्शन्ड इन द बुद्धिस्ट टेक्स्ट फॉर दिस पर्पज. ओके, मग त्यांना काय माहित की कोणत्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी किंवा कोणकोणत्या ठिकाणी उत्खनन करायचं आहे, तर जे काही बुद्धिस्ट टेक्स्ट होते, ओके, बौद्ध समाजाने किंवा बौद्ध धर्माचे जे काही टेक्स्ट होते, तर त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी मेन्शन केल्या होत्या, वेगवेगळ्या स्थळ मेन्शन केले होते, वेगवेगळ्या साईट्स मेन्शन केल्या होत्या. ओके, तर त्यांनी त्या साईट्स ठिकाणी एक्सक्वेशन सुरू केला. ओके, हरप्पन सिव्हिलायझेशन वॉज डिस्कवर्ड ड्युरिंग द टेन्युअर ऑफ सर जॉन मार्शल. आता हरप्पन सिव्हिलायझेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट सिव्हिलायझेशन. ओके, इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक इन द हिस्ट्री. ओके, सो दॅट सिव्हिलायझेशन वॉज डिस्कवर्ड ड्युरिंग टेन्युअर ऑफ सर जॉन
मार्शल। सो फ्रेंड्स, दिस इज अनदर पर्सन फ्रॉम द ब्रिटिश रूल, ओके, हु डिस्कवर्ड द हरप्पन सिविलाइजेशन। बिकॉज ऑफ दिस डिस्कवरी द एंटिक्विटी ऑफ इंडियन हिस्ट्री कुड बी ट्रेस्ड अप टू थर्ड मिलेनियम बिफोर क्रिस्ट इरा और इवन अर्लियर। ओके, मग गाइस, जेव्हा ही काही हडप्पन संस्कृतीची जेव्हा शोध लागला, ओके, त्याचा आपल्याला योग्य प्रमाणात माहिती मिळाली, तेव्हा काय झालं तर भारतात वेगवेगळ्या सिव्हिलायझेशन हे जवळपास इसवी सन पूर्व 3000 वर्षापासून चालू होत्या। ओके, वेगवेगळ्या संस्कृती तेव्हा पण अस्तित्वात होत्या, सिव्हिलायझेशन तेव्हा पण अस्तित्वात होत्या। तर या सर्व गोष्टींची आपणास माहिती कळली। ओके, म्हणजेच आपला आपण आपला जो काही इतिहास आहे, इंडियाचा जो इतिहास आहे एन्शियंट, तो जवळपास 3000 वर्षे, ओके, बिफोर द क्रिस्ट, ओके, तर तिथपर्यंत आपण आपला इतिहास बघू शकतो किंवा त्याच्या अगोदरपर्यंतचा इतिहास आपण, त्याला इव्हिडन्स आपल्याला मिळाला हडप्पा संस्कृतीच्या रूपाने किंवा हडप्पन सिव्हिलायझेशनच्या रूपाने। ओके, म्हणजेच हडप्पन सिव्हिलायझेशन वॉज ऑलमोस्ट, इट वॉज प्रेझेंट ऑलमोस्ट 3000 इयर बिफोर द क्रिस्ट, वी कॅन से, म्हणजे जवळपास 5000 वर्ष, आजपासून जर कन्सिडर केलं तर जवळपास 5000 वर्ष इतिहास आपण भारताचा मागे बघू शकतो। तर येथे अलेक्झांडर कनिंगम आणि जॉन मार्शल या दोघांचे तुम्हाला फोटो बघू शकता तुम्ही। अलेक्झांडर कनिंगम वॉज द फर्स्ट डायरेक्टर जनरल ऑफ द आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया अँड जॉन मार्शल डिस्कवर्ड द हरप्पन सिव्हिलायझेशन इन इंडिया। मेनी ब्रिटिश ऑफिशियल्स इन इंडिया रोट अबाउट इंडियन हिस्ट्री। ओके, भारतात जेव्हा ब्रिटिश काळ चालू झाला तर भारताच्या इतिहासाबद्दल अनेक जे काही ब्रिटिश किंवा इंग्रज होते त्या लोकांनी इतिहास लेखन केलं। देअर रायटिंग्स डिस्प्ले स्ट्रॉंग इन्फ्लुएन्स ऑफ देअर कोलोनियल पॉलिसीज ऑफ द ब्रिटिश रूल। परंतु त्यांचं जे काही रायटिंग होतं, त्यांचं जे काही लिखाण होतं, त्यामध्ये आपल्याला ब्रिटिश कॉलोनियल पॉलिसीचा, तेथील ब्रिटिशांनी भारतात जी धोरणं राबवली होती, ओके, किंवा ब्रिटिशांचा भारताकडे बघण्याचा जो कल होता, दृष्टिकोन होता, तर त्याचा प्रभाव येथे जास्त प्रमाणात आढळून येतो। थ्री व्हॉल्युम्स ऑफ द हिस्ट्री ऑफ ब्रिटिश इंडिया रिटन बाय जेम्स मिल वी आर पब्लिश्ड इन 1817। ओके, 1817 मध्ये हा जो काही तुम्ही फोटो बघू शकता, जेम्स मिल याने द हिस्ट्री ऑफ ब्रिटिश इंडिया याचे 3 खंड प्रकाशित केले, म्हणजेच 3 व्हॉल्युम्स। ओके, दिस वॉज द फर्स्ट बुक ऑन इंडियन हिस्ट्री रिटन बाय ब्रिटिश हिस्टोरियन। ओके, दिस कॅन बी आस्क्ड इन द एक्झाम ऑल्सो दॅट विच वॉज द फर्स्ट बुक रिटन बाय द ब्रिटिश हिस्टोरियन ऑन इंडियन हिस्ट्री। ओके, सो द हिस्ट्री ऑफ ब्रिटिश इंडिया वॉज द रिटन बाय जेम्स मिल विच वॉज द फर्स्ट बुक रिटन बाय द ब्रिटिश हिस्टोरियन ऑन द इंडियन हिस्टोरियो graphy or Indian history. Okay, so remember it. It clearly reflects an absence of objective perfect perspective, okay, and prejudice about various aspects of the Indian culture. Ata obviously he je kai ahe likhan bharata cha history baddal he British point of view ne kelela ahe. Okay, he British point of view ne kele asliamule tyanni vegulya goshtincha purvagraha bharata baddal baalegla ahe. Prejudice means purvagraha, म्हणजेच भारताच्या बद्दल, भारताच्या संस्कृती बद्दल ऑब्व्हियसली मनामध्ये एक गोष्ट तयार करून ठेवायची की यांचा धर्म, यांचे कल्चर हे व्यवस्थित नाहीये, हे हीन दर्जाचा, इट इज ऑफ लो क्वालिटी। ओके, आणि या सर्व गोष्टींचा ह्या ज्या बुक आहेत ह्या बुकमध्ये आपल्याला प्रभाव दिसून येतो, रिफ्लेक्शन दिसून येतो। द हिस्ट्री ऑफ इंडिया रिटन बाय माउंट स्टॉट एल्फिन्स्टॉन, ओके, गव्हर्नर ऑफ बॉम्बे नाऊ मुंबई, ओके, वॉज पब्लिश्ड इन 1847 41। तर मित्रांनो, आणखी एक दुसरं बुक लिहिलं आलं 1841 मध्ये, तर ते कोणी लिहिलं, माउंट स्टॉट एल्फिन्स्टन, ओके, एल्फिन्स्टन, माउंट स्टॉट एल्फिन्स्टन, आणि बुकचं नाव आहे द हिस्ट्री ऑफ इंडिया। तर हा कोण होता त्यावेळी, गव्हर्नर जनरल ऑफ बॉम्बे, हा बॉम्बेचा त्यावेळेचा गव्हर्नर होता 1841 मध्ये, आणि त्याने इंडियाची हिस्ट्री वर बुक लिहिला। परंतु या बुक वर पण त्याने, इट वॉज बायस्ड, ओके, हा एक प्रकारे हे बुक बायस्ड होत, ओके, इंडियन कल्चर बद्दल प्रिजुडाइज होत, आणि यामध्ये इट वॉज इन्क्लाइनिंग टुवर्ड्स द ब्रिटिश ओनली। ओके, द पीरियड ऑफ मराठा एम्पायर इज व्हेरी इम्पॉर्टंट इन द इंडियन हिस्ट्री,
ओके मराठा साम्राज्याचा काळ हा भारताच्या इतिहासात फार महत्त्वाचा आहे. ग्रँट डब्स नेम स्टँड्स आउट अमॉंग द ब्रिटिश ऑफिसर्स हू रोट अबाउट मराठा हिस्ट्री. आता आपण बघितलं की मराठा हिस्ट्री किंवा मराठा डायनेस्टी फार इम्पॉर्टंट होती मिडल पिरियड मध्ये किंवा मॉडर्न पिरियड मध्ये. ओके तर या मराठा डायनेस्टी बद्दल मराठा हिस्ट्री बद्दल एका ब्रिटिश ऑफिसरने बुक लिहिलं. ओके तर त्या ब्रिटिश ऑफिसरचं नाव आहे ग्रँट डफ. ओके हे ग्रँट डफचं नाव पण फार इम्पॉर्टंट आहे. ओके सो व्हॉट बेसिकली ग्रँट डफ हॅज डन, ही हॅज रोट अ बुक अबाउट मराठा हिस्ट्री. ही रोट द बुक एंटायटल्ड अ हिस्ट्री ऑफ द मराठाज मराठाज. ओके महराज. सो यू कॅन प्रोनाउन्स अकॉर्डिंग टू यू. ओके सो ग्रँट डफ रोट वन बुक कॉल्ड ए हिस्ट्री ऑफ मराठाज विच वॉज बेस्ड ऑन द मराठा हिस्ट्री मराठा डायनेस्टी. Grant Duff's writing also shows the British inclination of condemning it Indian culture and history. म्हणजेच काय हे ग्रँट डफने जे मराठा हिस्ट्री लिहिली तर यामध्ये पण त्याने काय केलंय त्यांचं ब्रिटिशांचं ओके भारतीयांच्या बाजूने भारताच्या संस्कृतीबद्दल आणि भारताच्या इतिहासाबद्दल त्यांनी जे काय टीका करण्याचं त्यांची पॉलिसी आहे त्यांचं धोरण आहे ओके कंडेम करण्याची जी पॉलिसी आहे तीच यामध्ये पण दिसून येते. म्हणजेच थोडक्यात त्यांनी आपल्याला नावं ठेवलेली आहेत या बुकमध्ये इन व्हेरी सिम्पल वर्ड. सिमिलर टेंडन्सी इज विटनेस्ड इन कॉलोनियल टोड्स रायटिंग अबाउट राजस्थान्स हिस्ट्री. आता कॉलोनियल टोड हा एक हिस्टोग्राफर आहे ओके हिस्टोग्राफी त्याने पण केलेली आहे. ओके हा एक हिस्टोरियन आहे ब्रिटिश आणि त्याने पण काय केलं राजस्थानची हिस्ट्री लिहिली आहे आणि त्यामध्ये पण त्याने he has condemned Indian culture and history. The two volumes written by William Wilson Hunter on Indian history show a somewhat impartial treatment of the subject. Aata ha ek navin historiographer ala or historian ala William Wilson Hunter tyane sudha Indian history lili but he shows somewhat impartial treatment manje tyane Indian sobat partiality keli nahi. त्याने एक प्रकारे एक इम्पार्शियल ॲटिट्यूडने ओके त्याने हिस्ट्री लिहिली आहे इंडियाबद्दलची. नीळकंठ जनार्दन कीर्तने अँड विश्वनाथ काशीनाथ राजवाडे वी आर टू इंडियन हिस्टोरियन्स हू टूक अपॉन द टास्क ऑफ एक्सपोजिंग द लिमिटेशन्स ऑफ ग्रँट डफ्स रायटिंग. आता आपण बघितलं ग्रँट डफने काय केलं आहे ही हॅज रोट द हिस्ट्री ही हॅज रिटन हिस्ट्री अबाउट द मराठा डायनेस्टी. That is the history of Maratha. But in that, he has condemned our culture, Indian history, okay, or Indian traditions. त्याने आपल्यावर टीका केली आहे आपल्याला कमी लेखलेला आहे ओके बिकॉज ही वॉज अ ब्रिटिश हिस्टोरियन. बट नीळकंठ जनार्दन कीर्तने आणि विश्वनाथ काशीनाथ राजवाडे दीज आर टू मराठा हिस्टोरियन हे दोन मराठा इतिहासकार आहे. त्यांनी काय केलं त्यांनी ग्रँट डफने जे काही आपल्याला कमी लेखलंय त्याला एक्सपोज केलं ओके त्याला एक्सपोज केलं त्याला लोकांच्या समोर आलं त्याला उघडं पाडलं ओके. फॉर एक्झाम्पल त्याने काय केलं होतं रायटिंग मध्ये त्याच्या बुक मध्ये मराठांबद्दल किंवा इंडियन कल्चर बद्दल काही चुकीचं लिहिलं होतं कमी लेखलं होतं ओके तेच नीळकंठ जनार्दन कीर्तने आणि विश्वनाथ काशीनाथ राजवाडे यांनी दुरुस्त केलं आणि त्यांनी जे काही ग्रँट डफचे लिमिटेशन होते त्याने काही जे चुकीचं राईट केलं होतं ते एक्सपोज केलं लोकांसमोर आणलं ओके. तर मित्रांनो आतापर्यंत तुम्हाला आपण जे रिवाइज केलं ते लक्षात आलं. हॅलो आम ऑडिबल टू एव्हरी वन. आर वी गोइंग टू स्लो? I think we are going too slow because we are I think rather than revising we are directly I am directly teaching one subject to you right. Okay no issues. Okay, so guys, we have completed the first part of this lesson. Now let's study the second part of this lesson. That is Indian historiography, various ideological frameworks. Manje kai?
इंडियाची जी काही हिस्ट्री लिहिली आहे, वेदर इट इज बाय ब्रिटिशेस, वेदर इट इज बाय वेस्ट हिस्टोरियन्स, ओके वेस्टर्न हिस्टोरियन्स, किंवा भारतातील इतिहासकारांनी भारताची जी हिस्ट्री लिहिली, ओके ती वेगवेगळ्या अँगलने लिहिली आहे, वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हने लिहिलं आहे, वेगवेगळ्या फ्रेमवर्कने लिहिलं आहे, वेगवेगळ्या आयडियोलॉजीने लिहिलं आहे. आता हे फ्रेमवर्क कोणते होते, ह्या आयडियोलॉजीज कोणत्या होत्या, ओके हे पर्स्पेक्टिव्ह कोणते होते, आपण ते बघूयात पुढे. नाव कोलोनियल हिस्टोग्राफी म्हणजे वसाहतकार, भारतावर जेव्हा ब्रिटिशांची कॉलोनियल रूल होता, ओके वसाहतीचं त्यांचं शासन होतं, ओके तर त्या काळाची हिस्टोग्राफी झाली ती आपण बघूयात. ओके कॉलोनियल हिस्टोग्राफी, द अर्ली स्कॉलर्स हू स्टडीड अँड रोट इंडियन हिस्ट्री वी आर मेनली ब्रिटिश ऑफिसर्स अँड ख्रिश्चियन मिशनरीज. तर म्हणजेच सगळ्यात सुरुवातीच्या काळात भारताविषयी जे काही इतिहासाविषयी जे लेखन केलं गेलं तर ते बेसिकली कोणी केलं, तर ते बेसिकली ब्रिटिश ऑफिसर्सनी केलं आणि जे काही ख्रिश्चियन मिशनरीज होत्या, जे काही ख्रिश्चियन लोक होते तर त्यांनी केलं. ओके देअर प्रिज्युडाइज इज क्लिअरली रिफ्लेक्टेड इन द वे सम ऑफ दे हॅव रेडिक्युल्ड ह्युमन इंडियन कल्चर. ओके म्हणजे भारताबद्दलचा त्यांचा पूर्वग्रह आपल्याला स्पष्टपणे दिसून येतो. ओके आपल्याला स्पष्टपणे आढळून येतो इन अ सम वे दे हॅव रेडिक्युल्ड इंडियन कल्चर, म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी भारतीय कल्चरच भारतीय संस्कृतीला ज्याप्रमाणे कमी लेखलंय किंवा रिडिक्युल केलेलं आहे, ओके ना एक प्रकारे वी कॅन से त्यांनी नावं ठेवलेली आहेत, ओके तर त्या गोष्टींवरून आपल्याला लक्षात येतं की त्यांनी भारताबद्दल एक चुकीचा पूर्वग्रह बाळगला होता. देअर रायटिंग वेर युज टू जस्टिफाय अ कोलोनियल ब्रिटिश रूल. ओके तर त्यांनी काय केलं होतं, त्यांनी जस्टिफाय केलं होतं की भारताची संस्कृती वाईट आहे त्यामुळे भारतावर ब्रिटिशांनी जे काही रूल केलं आहे तर ते योग्य आहे. ओके इट मीन्स दे वेर जस्टिफाईंग द कोलोनियल रूल ऑफ ब्रिटिश. ओके कोलोनियल ब्रिटिश रूल म्हणजेच ते त्याचं समर्थन करत होते, ब्रिटिशांनी भारतावर जे राज्य केलं त्याचं ते समर्थन करत होते, कारण त्यांचं असं म्हणणं होते की इंडियन लोक किंवा इंडियन कल्चर इज नॉट व्हेरी गुड, दॅट्स वाय वी शुड हेल्प ऑर वी शुड मेक देम स्ट्रेट फॉरवर्ड, वी शुड मेक देम एज्युकेटेड. फॉर दॅट पर्पज दे वी आर सेइंग दॅट आवर रूल इज गुड फॉर यू पीपल. ओके द फाईव्ह व्हॉल्युम्स ऑफ कॅम्ब्रिज हिस्ट्री ऑफ इंडिया पब्लिश ड्युरिंग 1922 to 1937 आर डिस्टिंक्ट एक्झाम्पल ऑफ कोलोनियल हिस्टोग्राफी. मग या कोलोनियल हिस्टोग्राफी जी झाली यामध्ये बेसिकली त्यांनी इंडियाला रिडिक्युल केलं, इंडियाला कंडेम केलं, ओके इंडियाला त्यांनी नावं ठेवली इंडियन कल्चरला अँड इंडियन हिस्ट्रीला. तर कॅम्ब्रिज हिस्ट्री ऑफ इंडिया हे बुक आहे, याचे जवळपास 5 व्हॉल्युम प्रकाशित झाले जवळपास 1922 to 1937 मध्ये. ओके अँड दीज आर द डिस्टिंक्ट एक्झाम्पल ऑफ कोलोनियल हिस्टोग्राफी. So, am I audible, friends? Okay, आपण बघितलं आताच कोलोनियल हिस्टोग्राफी म्हणजे जेव्हा आपल्यावर ब्रिटिशांचं राज्य होतं तर त्याबद्दलची जी हिस्ट्री होती त्यांनी लिहिलेली ब्रिटिश लोकांनी, ब्रिटिश ऑफिसर्सने आणि ख्रिश्चन मिशनरीजने म्हणजे ख्रिश्चन पीपलने. बेसिकली इट वॉज विथ द प्रिजुडाइज, it was biased, it was partiality, it was making partiality between India and Indian culture and their culture. Now next is the orientalist historiography. So friends, I have highlighted it with the blue color, you can see. Okay, I have highlighted with blue color and underline also, so it means it is very important from the exam point of view. Exam madhe tumhala yavar prashna vicharla jato, exam madhe tumhala yavar एक प्रकारे कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी किंवा एक्सप्लेन करण्यासाठी विचारला जातो ओरिएंटलिस्ट हिस्टोग्राफी. नाव लेट स्टडी अबाउट द ओरिएंटलिस्ट मीन्स व्हॉट. मेनी युरोपियन स्कॉलर्स फेल्ट क्युरियस अबाउट सिव्हिलायझेशन अँड कंट्रीज ऑफ द ईस्ट. आता जे काही युरोपियन स्कॉलर होते, नोटेबल स्कॉलर्स, ओके वी स्टडीड अबाउट देन, ओके अशा प्रकारचे जे काही युरोपियन स्कॉलर्स होते दे वेअर क्युरियस अबाउट सिव्हिलायझेशन अँड कंट्रीज ऑफ द ईस्ट. आता ईस्ट साईडला ज्या कंट्री आहेत, ओके ईस्ट कंट्री मीन्स एशियन कंट्रीज, ओके तर हे जे काही वेस्टर्न युरोपियन फिलॉसॉफर्स किंवा स्कॉलर्स आहे दे वेअर क्युरियस अबाउट दी
कंट्रीज इन द ईस्ट अँड सिव्हिलायझेशन इन द ईस्ट. ओके, त्यांना त्यांच्याबद्दल कुतूहल होतं. फॉर एक्झाम्पल इंडिया. ओके, तर इंडियाच्या सिव्हिलायझेशन बद्दल त्यांना कुतूहल होतं. ओके, सम ऑफ दोज स्कॉलर्स फेल्ट ऍडमायरेशन अँड रिस्पेक्ट फॉर देम. त्यापैकी जे काही स्कॉलर्स होते त्यांना हे जे काही ईस्ट कंट्रीज होत्या, ईस्टर्न कंट्रीज होत्या किंवा ईस्टर्न सिव्हिलायझेशन होत्या, तर यांच्याबद्दल त्यांना एक ऍडमायरेशन होत. ओके, एक रिस्पेक्ट होता, एक त्यांच्याबद्दल आपण म्हणत एक प्रकारे आदर होता, रिस्पेक्ट होता. ओके, दीज स्कॉलर्स वी आर नोन एज ओरिएंटलिस्ट. मग हे जे काही स्कॉलर आहे की ज्यांना ईस्टकडील सिव्हिलायझेशन किंवा ईस्टकडील जे कंट्रीज आहे त्यांच्याबद्दल एक प्रकारे ऍडमायरेशन किंवा रिस्पेक्ट होता, तर यांना ओरिएंटलिस्ट असं म्हटलं जातं. ओके, सो रिमेंबर व्हॉट इज ओरिएंटलिस्ट. ओके, दोज स्कॉलर्स remember about the orientalist historiography. Okay, so who were the orientalists? Okay, some European scholars who were curious about eastern country and eastern culture, eastern civilizations. Okay, also who were having admiration and respect for these countries are known as the Orientalist. The Orientalist studied the similarities between Sanskrit, and some of the European languages. त्यांनी काय केलं मग, हे जे काही यांना कळवळा होता आपल्याबद्दल, सिव्हिलायझेशन बद्दल, कंट्रीज बद्दल, तर त्यांनी संस्कृत आणि युरोपियन लँग्वेज मध्ये एक प्रकारे सिमिलरिटी शोधली. ओके, त्यांनी असा विचार केला की काही संस्कृत लँग्वेज अँड युरोपियन लँग्वेज दे आर समवॉट सिमिलर. दे फोकस्ड मोर ऑन वैदिक ट्रॅडिशन अँड संस्कृत लिटरेचर. त्यांनी काय केलं, आपली जी काही वैदिक परंपरा होत्या पुरातन आणि संस्कृत लिटरेचर म्हणजे काय संस्कृत साहित्य होतं, तर यावर त्यांनी जास्त प्रमाणात फोकस केलं. देअर स्टडीज रिझल्टेड इन टू फॉर्म्युलेटिंग द नेशन सॉरी नोशन ऑफ अन एन्शंट लँग्वेज that could be the mother of all Indo-European language. मग त्यांनी काय केलं, त्यांनी जो स्टडी केला संस्कृत बद्दल, वैदिक ट्रॅडिशन्स बद्दल, सो देअर स्टडी रिझल्टेड इन टू फॉर्म्युलेटिंग नोशन ऑफ एन्शंट लँग्वेज दॅट कुड बी द मदर ऑफ ऑल इंडो युरोपियन लँग्वेज. म्हणजे जे काही इंडियन लँग्वेज झाल्या, युरोपियन लँग्वेज झाल्या, तर यांचे एक प्रकारे एक वी कॅन से मदर ऑफ ऑल लँग्वेजेस. ओके, संस्कृत इज मदर ऑफ ऑल लँग्वेज. दे फॉर्म्युलेटेड नोशन ऑफ दॅट एन्शंट लँग्वेज. In 1784, Sir William John founded Asiatic Society in Kolkata. So guys, this Asiatic Society is very important. Okay, because in your lessons at many points this name has highlighted, that is Sir William John founded Asiatic Society in Kolkata in 1784. It opened the doors for research in ancient Indian literature and history. मग बेसिकली ही एशियाटिक सोसायटीमध्ये एक प्रकारे रिसर्च केला जायचा ऑन एन्शंट इंडियन लिटरेचर अँड दी हिस्ट्री, म्हणजे भारतीय साहित्य आणि भारतीय इतिहास याबद्दल एशियाटिक सोसायटीमध्ये रिसर्च केला जायचा. अमंग द ओरिएंटलिस्ट स्कॉलर्स फ्रेडरिक मॅक्स मुलर डिझर्व्स अ स्पेशल नोटेशन ऑर स्पेशल मेन्शन. फ्रेडरिक मॅक्स मुलर. ओके, फ्रेडरिक Max Muller has very important mention. He was the Orientalist scholar and he felt admiration and respect for Indian culture, Indian people, Indian history, Indian literature. Okay, in his opinion Sanskrit was the most ancient language of the Indo-European languages. म्हणजेच इंडो युरोपियन लँग्वेज मध्ये जेवढ्या काही भाषा आहेत, ओके, ह्या सर्व सर्वांमध्ये संस्कृत इज द ओल्डेस्ट वन, मोस्ट एन्शंट, सगळ्यात प्राचीन आहे, सगळ्यात जुनी आहे. ही वॉज डीपली इंटरेस्टेड इन संस्कृत लिटरेचर. हा जो काही मॅक्स मुलर होता, हा मॅक्स मुलर संस्कृत लँग्वेज मध्ये खूप जास्त इंटरेस्टेड होता. ही फर्स्ट ट्रान्सलेटेड द संस्कृत टेक्स्ट ऑफ हितोपदेश इन जर्मन लँग्वेज.
ओके मी इथे हायलाइट केलेलं आहे. ओके अंडरलाईन केलेलं आहे. यू कॅन सी ही फर्स्ट ट्रान्सलेटेड द संस्कृत टेक्स्ट हितोपदेश इन जर्मन लँग्वेज. ओके तुम्हाला यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की हितोपदेश सर्वप्रथम जर्मन लँग्वेज मध्ये कोणी ट्रान्सलेट केला. तर सर फ्रेडरिक विलियम. ही वॉज द एडिटर ऑफ 50 वॉल्यूम्स ऑफ द सॅक्रेड बुक्स ऑफ द ईस्ट. द सॅक्रेड बुक्स ऑफ ईस्ट म्हणजेच काय? पूर्वेकडील देशांचे अत्यंत पवित्र ग्रंथ किंवा पुस्तके. त्याने त्याचे जवळपास 50 वॉल्यूम्स काढले, 50 खंड काढले किंवा 50 आवृत्त्या काढल्या. ही ऑल्सो कंपाइल्ड ऋग्वेदा विच हॅज बीन पब्लिश्ड इन 6 वॉल्यूम्स. त्यांनी आपलं जे काही ऋग्वेद आहे तर या ऋग्वेदाचं पण कंपायलेशन केलं. ओके इन 6 वॉल्यूम्स मध्ये ते पब्लिश पण केलं. ही ट्रान्सलेटेड ऋग्वेदा इन जर्मन. त्याने ऋग्वेदाचं जर्मन मध्ये ट्रान्सलेशन केलं. लेटली एडवर्ड सेड ए स्कॉलर हू हॅज रिइव्हॅल्युएटेड द ओरिएंटलिस्ट रायटिंग्स हॅज थ्रोन लाईट ऑन इम्पेरियलिस्टिक इंटरेस्ट ऑफ ओरिएंटलिस्ट स्कॉलर्स. म्हणजे काय? शेवटी एडवर्ड सेड म्हणजे जो काय एडवर्ड होता तर त्याने काय केलं, हा एक हिस्टोरियन होता, ही सेड दॅट स्कॉलर ओके हू हॅज रिइन्व्हेंटेड इव्हॅल्युएटेड द ओरिएंटलिस्ट लाईटिंग हॅज थ्रोन लाईट ऑन इम्पेरियलिस्टिक इंटरेस्ट ऑफ ओरिएंटलिस्टिक स्कॉलर्स. ओके म्हणजे हे काही ओरिएंटल स्कॉलर्स होते, यांचा जो काही इम्पेरियलिस्टिक इंटरेस्ट होता ओके तर त्याबद्दल एडवर्ड याने आपल्याला माहिती दिलेली आहे. ओके म्हणजेच ओरिएंटलिस्टिक स्कॉलर्स आपण भारतामध्ये भारताला चांगलं म्हणण्यामागे काही हेतू होता, त्यांचे काही फायदे होते, त्यांचा काही स्वार्थ होता, त्यांचा काही सेल्फ वी कॅन से सेल्फनेस होता. ओके सो गाइस दिस वॉज द ओरिएंटलिस्ट हिस्टोरियोग्राफी. सो फ्रेंड्स यू हॅव टू रिमेंबर ओरिएंटलिस्ट हिस्टोग्राफी बिकॉज व्हेरी इम्पॉर्टंट फ्रॉम द एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू. ओके देर आर सम क्वेश्चन्स आस्क इन द एक्झरसाइज ऑल्सो. यू हॅव टू रिमेंबर सर फ्रेडरिक मॅक्स मुलर जेम्स ओके विलियम जॉन्स. ओके यू हॅव टू रिमेंबर दिस टू फिगर्स. यू हॅव टू राईट डाऊन अबाउट देम. ओके सो एम आय ऑडिबल टू एव्हरी वन? ओके गाईज नेक्स्ट इज द नॅशनलिस्टिक हिस्टोग्राफी म्हणजे राष्ट्रवादी इतिहास लेखन. नाव आता लिहिलं आहे नॅशनलिस्टिक म्हणजेच हे राष्ट्रवादी आहे. ओके देशाविषयी जास्त प्रेम असणार आहे. द रायटिंग्स ऑफ इंडियन हिस्टोरियन हू वी आर ट्रेन्ड इन ब्रिटिश रू एज्युकेशनल सिस्टीम शो अँड इन्क्लिनेशन टू रिस्टोर द प्राईड इन एन्शियंट ग्लोरी ऑफ इंडिया अँड द सेल्फ इस्टीम ऑफ द इंडियन रीडर्स. म्हणजे काय? ब्रिटिश रूल मध्ये ब्रिटिश एज्युकेशन सिस्टीम मध्ये जे काही इंडियन हिस्टोरियन शिकले ओके जे इंडियन हिस्टोरियन शिकले आणि त्यांनी जे काही रायटिंग केल्या, त्यांनी इंडियाची जी काही हिस्ट्री केली, तर बेसिकली त्यांनी त्यांच्या रायटिंग मध्ये काय केलेलं आहे तर त्यांनी त्यांच्या रायटिंग मध्ये हे जे काही इंग्रज किंवा ब्रिटिश लोक होते यांना त्यांनी त्यावर टीका केलेली आहे. ओके आणि यांचं इन्क्लिनेशन बेसिकली आपली इंडियाची जी काही ग्लोरी आहे, इंडियाचं जे काही कल्चर आहे, इंडियाची जे काही ट्रॅडिशन आहे, इंडियाची जी काही हिस्ट्री आहे, तर हिला ग्लोरीफाय करण्यासाठी, हिला पुन्हा प्राईड मिळवून देण्यासाठी त्यांनी ते इतिहास लेखन केलेलं आहे. ओके देअर रायटिंग्स आर नोन एज नॅशनलिस्टिक हिस्टोग्राफी. मग यामुळे त्यांच्या रायटिंग ह्या नॅशनलिस्टिक हिस्टोग्राफी म्हणून ओळखल्या जातात. कारण त्यांनी आपला जो काही नेशन आहे, आपली जी कंट्री आहे, तर त्याची जी काही ग्लोरी आहे, त्याचा जो काही प्राईड आहे, तर त्याला रिस्टोर करण्यासाठी त्यांनी रायटिंग केलेले आहे, त्यांनी हिस्ट्री लिहिलेली आहे, त्यांनी बुक्स लिहिलेले आहे. नॅशनलिस्टिक रायटिंग इन महाराष्ट्र वेअर इन्स्पायर्ड बाय विष्णू शास्त्री चिपळूणकर. तर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात पण नॅशनलिस्टिक रायटिंग लिहिले आले. ओके तर बेसिकली हे कोणामुळे इन्स्पायर झालेलं आहे? तर विष्णू शास्त्री चिपळूणकर हे जे इतिहासकार होते तर यांनी बेसिकली नॅशनलिस्टिक हिस्ट्री ग्राफी केलेली आहे. ओके इन महाराष्ट्र He criticized the prejudiced history of ancient India written by British officers.
So in the modern history, we have seen that British officers have written Indian history, but they have कंडेम्ड इंडियन हिस्ट्री. ओके, त्यांनी आपलं हिस्ट्री नाव ठेवलेलं आहे. ओके, आपल्याला कमी दर्जाची कमी क्वालिटीचं असं आपली संस्कृती असं समजलेलं आहे. तर हे जे काही विष्णुशास्त्री चिपळूणकरणं आहे, त्यांनी काय केलं, त्यांनी हा जो काही इंग्रजांचा पूर्वग्रह होता भारतीयांबद्दल की भारतीय वाईट आहेत, भारतीय कमी दर्जाचे आहेत, तर हा जो पूर्वग्रह आहे तर यावर त्यांनी टीका केली. ओके, इंग्रज लोकांवर त्यांनी टीका केली. द नॅशनलिस्टिक हिस्टोरियन्स ट्राईड टू सीक द गोल्डन इरा ऑफ इंडियन हिस्ट्री. यांनी काय केलं, हे जे काही नॅशनलिस्टिक हिस्टोरियन्स होते त्यांनी भारतीय इतिहासाचा जो काही गोल्डन इरा आहे तर तो गोल्डन इरा बनवण्यात प्रयत्न केला. दे आर ऍट टाइम्स ब्लेम्ड फॉर इग्नोरिंग द क्रिटिकल अनालिसिस ऑफ द हिस्टॉरिकल ट्रूथ. मग त्या काळात त्यांनी काय केलं, त्यांनी भारताचे खूप चर्चा केली किंवा आपल्या संस्कृतीला खूप महान लेखलं, भारताचे खूप ग्लोरीफाय केलं. ओके, वी कॅन से भारताला खूप ग्लोरीफाय केलं. परंतु त्यांच्यावर टीका झाली की हे ग्लोरिफिकेशन करताना त्यांनी जे काही इतिहास लेखन केलं, त्यांनी जे काही बुक लिहिलं, जे काही रायटिंग्स केल्या, तर त्यामध्ये क्रिटिकली एक्झामिनेशनचा एक प्रकारे अभाव होता. ओके, देअर वॉज नो क्रिटिकली एक्झामिनेशन ऑफ डिफरंट हिस्टॉरिकल ट्रूथ. ओके, म्हणजेच भारताला महान बनवण्यासाठी त्यांनी जे हिस्ट्री लिहिली भारताच्या बाजूने की आमचा देश महान आहे वगैरे वगैरे असं सर्व लिहिताना त्यांनी काही गोष्टी मागे सोडल्या, किंवा त्यांनी काही गोष्टी जे काही हिस्टॉरिकल ट्रूथ आहे ते पण त्यांनी वेगळ्या पद्धतीने मांडलं. ओके, असा ब्लेम, असा आरोप त्यांच्यावर केला जातो. महादेव गोविंद रानडे, रामकृष्ण गोपाल भंडारकर, विनायक दामोदर सावरकर, राजेंद्र लाल मिश्रा, रमेश चंद्र मुजुमदार, काशी प्रसाद जयस्वाल, राधा कुमोद मुखर्जी, भगवान लाल इंद्राजी, वासुदेव विष्णु मिश्राजी, ओके मिराशी, अँड अनंत सदाशिव अल्टेकर, ओके अल्टेकर आर द नेम्स ऑफ सम रिनाउड स्कॉलर्स अमॉंग नॅशनलिस्टिक हिस्टोरियन्स. तर मित्रांनो, आपण हे जे काही 7, 8, 10 नाव बघितले, 8 to 10 नेम्स बघितले, तर हे 8 to 10 नेम्स आर इम्पॉर्टंट. ओके, बिकॉज दे आर रिनाउड और नोटेबल स्कॉलर्स अमॉंग नॅशनलिस्टिक हिस्टोरियन्स. जे काही राष्ट्रवादी इतिहासकार होते त्यांच्यापैकी हे खूप महत्वाचे इतिहासकार आहेत. ओके, सो रिमेंबर इट. Do you know Justice Mahadev Govinda Ranade has explained the background of rise of Maratha Empire in great details in his book, The Rise of Maratha Power. तर मित्रांनो, महादेव गोविंद रानडे हे जे काही न्यायाधीश होते, ओके जस्टिस, ओके, तर त्यांनी त्यांचं एक बुक लिहिलं आहे द ग्रेट डिटेल्स. ओके, कोणतं, द राईज ऑफ मराठा पॉवर, हे त्यांनी बुक लिहिलं. आणि या बुक मध्ये त्यांनी मराठा एम्पायर कशी सुरू झाली, मराठा साम्राज्य किंवा स्वराज्य कसं स्थापन झालं, तर याच्या मागची जी पार्श्वभूमी, बॅकग्राऊंड काय होतं, हे त्यांनी एक चांगल्या पद्धतीने द राईज ऑफ मराठा पॉवर यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. अकॉर्डिंग टू हिम इट वॉज नॉट लाईक अ सडनली इरप्टेड फॉरेस्ट फायर but the ground for it in Maharashtra on the social, cultural and religious level was getting ready over the prolonged period. म्हणजे त्यांनी त्यामध्ये लिहिलंय की महाराष्ट्रामध्ये जी काही मराठा साम्राज्याची स्थापना झाली ही काही अचानक झालेली नाही, हे अचानक उदयास आलेलं नाही, तर हे उदयास येण्यासाठी त्यासाठी एक ग्राउंड, त्यासाठी एक बेस, त्यासाठी एक फाउंडेशन, हे म्हणजेच कल्चरल, सोशल अँड रिलिजियस लेवलवर मोठ्या काळापासून किंवा फार पूर्वीपासूनच सुरू झालेलं होतं. ओके, तर राजवाडे, ओके महादेव आपण राजवाडे बघितले. ओके, कोण, ओके राजवाडे इज वेल नोन फॉर हिज रायटिंग इन मराठी ऑन व्हेरिड सब्जेक्ट लाईक हिस्ट्री, लिंग्विस्टिक्स, इटिमोलॉजी, ग्रामर एक्सेट्रा. तर गाईज, व्ही के राजवाडे इथं तुम्ही फोटो बघू शकता. तर व्ही के राजवाडे हे फार महत्वाचे आपले वेल नोन आहेत फॉर हिज रायटिंग इन मराठी. ओके, त्यांनी मराठीत वेगळ्या गोष्टींवर
लेखन केलेलं आहे. ह्या गोष्टी आहेत वेगवेगळ्या सब्जेक्ट्स लाईक हिस्ट्री आणि इतिहास लेखन केलेलं आहे. लिंग्विस्टिक्स म्हणजे भाषेवर त्यांनी केलेलं आहे. इव्हन इटिमॉलॉजिस्ट म्हणजेच भाषेचा उदय कसा झाला याबद्दल त्यांनी एक चांगल्या पद्धतीने लेखन मराठीमध्ये केलेलं आहे. ओके, ही वॉज द फर्म ओपिनियन ही वॉज ऑफ द फर्म ओपिनियन दॅट वी शुड राईट अवर ओन हिस्ट्री. ओके, आपली जी हिस्ट्री ब्रिटिशांनी लिहिली ओके तर ती त्यांना पटली नसावी. ओके, इट वॉज दे वेर नॉट अग्री विथ द ब्रिटिशेस. त्यांच्या मते आपली हिस्ट्री आपणच लिहिली पाहिजे. ही कंपाइल्ड अँड एडिटेड 22 व्हॉल्युम्स ऑफ मराठ्यांच्या इतिहासाची साधने. त्यांनी काय केलं, कंपाईल केलं आणि एडिटेड 22 व्हॉल्युम्स. त्यांनी जे काही मराठ्यांच्या इतिहासाची साधने हे जे काही व्हॉल्युम आहे हे जे बुक आहे तर ते त्यांनी कंपाईल केलं. ओके, त्यांनी ते एकत्र केलं. ही रोट व्हेरी स्कॉलरली प्रिफेसेस टू इच ऑफ द 22 व्हॉल्युम्स. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रस्तावना लिहिलेल्या आहेत, प्रिफेसेस लिहिलेल्या आहेत. हे जे काही 22 पुस्तकं किंवा 22 आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहे या सर्व 22 प्रकाशित आवृत्त्यांसाठी त्यांनी प्रिफेसेस लिहिले आहे, प्रस्तावना लिहिल्या आहेत, मनोगत लिहिलेलं आहे. हिस्ट्री इज दी ही स्टेटेड हिस्ट्री इज दी ऑल इन्क्लुसिव्ह इमेज ऑफ पास्ट सोसायटीज. म्हणजे काय त्याने काय सांगितलं, इतिहास म्हणजे काय, जे का पास्ट मध्ये सोसायटी होऊन गेली आहे तर यांचं स्वयंपूर्ण किंवा यांचं संपूर्णपणे वर्णन, एक संपूर्णपणे पोर्ट्रेट, यांचं संपूर्णपणे दर्शन म्हणजेच हिस्ट्री आहे. ओके, इट डज नॉट इन्क्लूड ओनली द स्टोरीज ऑफ पॉलिटिकल इमेजेस, कॉन्स्पिरसीज अँड वॉर्स फॉर सीजिंग पॉवर. मग त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आल्या, तर त्यामध्ये पॉलिटिकल इमेजेस आल्या वेगवेगळ्या पक्षांचं, जे काही राजकीय इमेज आहे ओके, जी काही राजकीय प्रतिमा आहे, तर या सर्व गोष्टी त्यामध्ये आल्या. इवन कॉन्स्पिरसीज, वेगवेगळ्या प्रकारचे षडयंत्र रचले गेले सत्ता हासिल करण्यासाठी, या सर्व गोष्टी पण त्यामध्ये इन्क्लूड होतात. ओके, ही इन्सिस्टेड दॅट हिस्ट्री शुड बी रिटन ओनली युझिंग द ऑथेंटिक डॉक्युमेंटरी सोर्सेस. त्यांच्या मते हिस्ट्री लिहिताना आपण ऑथेंटिक डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस पण यूज केली पाहिजे, अदरवाइज वी शुड नॉट राईट. ओके, त्यांच्या मते. सो गाइज, नॅशनलिस्टिक हिस्टोग्राफी हेल्प्ड इन द ट्रिगरिंग ऑफ इंडिपेंडंट मुवमेंट, इंडिपेंडन्स मुवमेंट ऑफ द इंडियन पीपल अगेन्स्ट द ब्रिटिश. आता ही जे काही नॅशनलिस्टिक हिस्टोग्राफी झाली यामुळे काय झालं, लोकांनी ते इतिहास वाचला, भारताबद्दल त्यांच्या मनात एकदम आत्मविश्वास निर्माण झाला, एक ग्लोरी निर्माण झाली, एक प्राईड निर्माण झाला. ओके, आणि त्यामुळे आपल्याला इंडिपेंडन्स साठी जे युद्ध लढायचं होतं, जे काही स्वातंत्र्याची चळवळ चालू होती, तर याला एक प्रकारे चालना मिळाली. ओके, मुवमेंट ऑफ पीपल अगेन्स्ट द ब्रिटिश म्हणजे ब्रिटिशांविरुद्ध आंदोलन करण्यासाठी, मुवमेंट करण्यासाठी, चळवळ करण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळाली बिकॉज ऑफ द नॅशनलिस्टिक हिस्टोग्राफी. इन धिस अस्पेक्ट द बुक द इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स 1857 रिटन बाय विनोद दामोदर सावरकर इज ग्रेट इम्पॉर्टन्स. मग आपल्याला माहिती 1857 जो काही उठाव झाला तर तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकर ओके यांनी त्यावर एक बुक लिहिलंय. ओके, कोणतं बुक आहे, द इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स 1857, इट इज ऑफ द ग्रेट इम्पॉर्टन्स. The nationalistic historiography provided a momentum to writing of regional histories. So friends, I have highlighted it, underlined it. It is important from the point of view of exam. The nationalistic historiography provided a momentum to writing of regional histories too. म्हणजे प्रादेशिक हिस्ट्री लिहिण्यासाठी पण एक प्रकारे मोठ्या प्रमाणात चालना, एक मोठ्या प्रमाणात मोमेंटम या नॅशनलिस्टिक हिस्ट्रीने लोकांना दिलं. As a result, the attention of historians was drawn to the geographical conditions and history of the South Indian regions. म्हणजे हे जे बुक वाचून जे काही मोमेंटम मिळालं प्रादेशिक किंवा रिजनल हिस्ट्रीला, हिस्टोग्राफीला, त्यामुळे काय झालं, वेगवेगळे जे काही हिस्टोरियन्स आहेत त्यांचं अटेन्शन वी कुड दे कुड ब्रिंग टू दी जिओग्राफिक कंडिशन अँड द हिस्ट्री ऑफ साऊथ इंडिया रिजन्स. सो गाईज, एम आय ऑडिबल?
Okay, so some part of the lesson is remaining. Okay, and I think for today it is over. Okay, you have to revise the topic and you have to complete the exercise below the text. Okay, the remaining lesson that is we haven't revised, it is to be revised by you people. Okay, जो राहिलेला काही दोन पेजेसचा किंवा एक पेजेसचा जो लेसन राहिला आहे तो तुम्ही स्वतः रिवाइज करा. ओके, आणि याच्या खालची जी एक्सरसाइज आहे मी तुम्हाला गुगल क्लासरूम वर टाकणार आहे आणि ही एक्सरसाइज तुम्ही कंप्लीट करायची आहे. ओके, इज इट ओके? आर यू क्लियर? ओके, आय विल पोस्ट इट ऑर अपलोड इट टू दी गुगल क्लासरूम नाउ. It is over for today and goodbye to everyone. You can leave the class.